हॅलो गाइज, दिस इज अमोल. तुम्हा सगळ्यांचं सेंचुरी ई लर्निंग सेंटरमध्ये स्वागत करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत तो म्हणजे प्रॅक्टिस सेट 2.3. इट इज टोटली बेस्ड ऑन द कंप्लीटिंग स्क्वेअर मेथड. लेट्स कम ऑन क्वेश्चन नंबर फर्स्ट. हियर इज क्वेश्चन नंबर फर्स्ट गाइज. Solve the following quadratic equation by completing square method. Okay, this is first quadratic equation, x square plus x minus 20 is equal to 0. Okay, how to solve this? ही मेथड आपण प्रिव्हियस लेक्चर्स मध्ये कव्हर केलेली आहे. याचे काही सॉल्व एक्झाम्पल पण आपण सॉल्व केलेले आहेत. एव्हरीबडी इज नोज दॅट हाऊ टू सॉल्व दिस. जस्ट राईट दिस इक्वेशन ॲज इट इज. एक्स स्क्वेअर प्लस एक्स मायनस 20 इज इक्वल टू 0. जर तुम्हाला ही स्क्वेअर मेथडने कंप्लीटिंग स्क्वेअर मेथडने सॉल्व करायचे असेल तर सगळ्यालाच माहित आहे काय आहे. तुम्हाला काय आहे, बी अपॉन 2 ब्रॅकेट स्क्वेअर असे एक व्हॅल्यू फाइंड करायचे आहे आणि तुम्हाला एक वेळेस ॲड आणि एक वेळेस लेस करायची आहे. विल गेट द परफेक्ट स्क्वेअर. सो आय कॅन राईट हिअर ॲड अँड लेस बी अपॉन 2 ब्रॅकेट स्क्वेअर टू गेट व्हॉट, काय मिळते आपल्याला, टू गेट perfect square. Okay, so what will happen, just find the value of b upon 2 bracket square. So therefore b upon 2 bracket square is equals to, so guys या ठिकाणी b nothing but the 1 upon 2 bracket square is equals to, what will the value guys, value will be 1 upon 4. Is this correct? So मग काय करायचं आहे, add आणि less. So मग रिझल्ट कसा असणार आहे, so I can write here therefore x square प्लस एक्स, हमेशा दोन टर्मच्या नंतर ही व्हॅल्यू ॲड आणि लेस करायची आहे, प्लस 1 अपॉन 4 मायनस 1 अपॉन 4. ओके, व्हॉट नेक्स्ट, मायनस 20 ॲज इट इज इक्वल टू 0 ॲज इट इज. सो नाव वी हॅव नो दॅट, एव्हरीबडी इज नो दॅट पहिल्या 3 टर्म्सवरून आपल्याला काय परफेक्ट स्क्वेअर भेटत आहे. सो आपण तुम्ही काय करू शकता, परफेक्ट स्क्वेअर कशा पद्धतीने शिकवलं आहे. सो फर्स्ट टर्ममधून स्क्वेअर एक्स स्क्वेअरचा स्क्वेअर रूट एक्स प्लस थर्ड टर्मवरून याचा स्क्वेअर रूट, दॅट मीन्स 1 अपॉन 2. करेक्ट. ओके, सो इन अनदर ब्रॅकेट सेम एक्स प्लस 1 अपॉन 2. सर हे कशा पद्धतीने येत आहे, सगळ्याला माहित आहे ए प्लस बी इन अनदर ब्रॅकेट ए प्लस बी म्हणजेच कोण आहे, ए स्क्वेअर प्लस ए बी 2ab प्लस बी स्क्वेअर. करेक्ट, म्हणजे काय, हा पार्ट म्हणजे कोण, दिस वन, अँड दिस पार्ट नथिंग बट दिस वन. येस ऑर नो. ओके, अशा पद्धतीने आपण काय करत आहे, त्याचं चेंजेस करत आहेत. सो पुढचा पार्ट कोण आहे, मायनस 1 अपॉन 4 प्लस 20 ॲज इट इज इक्वल्स टू 0. नाव तुम्ही काय करू शकताय, हे दोन्ही ब्रॅकेट सेम आहेत. आय कॅन राईट देअरफॉर एक्स प्लस 1 अपॉन 2 लाईक ब्रॅकेट स्क्वेअर. ओके, मायनस 1 अपॉन 4 मायनस 20. डिनोमिनेटर इक्वलाइज करण्यासाठी काय करावं लागेल, पहा इथे कोण आहे 1. तुम्ही काय करू शकताय गाइस, या ठिकाणी किती 4 ने मल्टिप्लाय करू शकताय, बिलकुल न्यूमरेटर आणि डिनोमिनेटरला. सो इट लुक्स लाईक दिस, मायनस 1 अपॉन 4 मायनस 20 इंटू 4 अपॉन 4 इज इक्वल टू 0. ओके, सो गाइस देअरफॉर आय कॅन राईट हिअर एक्स प्लस 1 अपॉन 2 ब्रॅकेट स्क्वेअर ॲज इट इज. डिनोमिनेटर सेम आहे, पहा मायनस 1 मायनस दिस प्रोडक्ट, येणार आन्सर पण मायनस असणार आहे. हा सर, सो व्हॉट विल हॅपन, 20 इंटू 4 80 मायनसमध्ये मायनस 1, या दोघांचे ॲडिशन दॅट मीन्स मायनस 80 आणि मायनस 1, या दोघांचे ॲडिशन कोण होणार आहे, मायनस 81. बिलकुल सर. सो आय कॅन राईट हिअर मायनस 81 अपॉन कॉमन 4 ॲज इट इज इक्वल्स टू 0. ओके, तुम्ही काय करू शकता, हे अपोजिट साईडला शिफ्ट करू शकताय. सो आय कॅन राईट हिअर, so therefore what, x plus 1 upon 2 bracket square is equals to, हे अपोजिट साईडला कशा पद्धतीने पॉझिटिव्ह मध्ये 81 अपॉन 4. तुम्ही काय करू शकता, याचा दोन्ही साईडचा स्क्वेअर रूट घेऊ शकता. बिलकुल सर. स्क्वेअर रूट घेतल्यानंतर या स्क्वेअरचं फक्त एकच ब्रॅकेट शिल्लक राहील, दॅट इज एक्स प्लस 1 अपॉन 2 इज इक्वल्स टू, या साईडचा स्क्वेअर रूट कोण असणार आहे, 81 चा स्क्वेअर रूट कोण आहे 9 आणि 4 चा स्क्वेअर रूट कोण आहे 2. रिझन काय येतात, by taking square root. ओके, सो देअरफॉर नाव पहा सगळ्यांना शिकवलं आहे, स्क्वेअर रूट घेत असताना स्क्वेअर रूट हे निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह दोन असतात. जसं की फॉर एक्झाम्पल 25 चे स्क्वेअर रूट 2 आहेत, 5 अँड मायनस 5. ओके, याचा अर्थ हे पण स्क्वेअर रूट किती असणार आहे, 2, एक असणार आहे प्लस, एक असणार आहे मायनस. ओके, सो देअरफॉर देअर आर 2 पॉसिबिलिटीज, एक्स प्लस 1 अपॉन 2 इज इक्वल्स टू मायनस 9 अपॉन 2
or x plus 1 upon 2 is equals to plus 9 upon 2. सिम्प्लिफाय केल्यानंतर विल गेट x is equals to ऑपोजिट साइडला निगेटिव्ह मध्ये minus 9 upon 2 minus 1 upon 2. So therefore x is equals to denominator same आहे, let's take common 2 minus 9 minus 1 minus 10 is equals to 2 1 is 2 2 5 is that means minus 5. What is the value of x? Minus 5. Now therefore here x is equals to 9 upon 2 प्लस मध्ये आहे ऑपोजिट साइडला मायनस मध्ये 1 upon 2. therefore x is equals to डिनोमिनेटर सेम 2 या दोघांचे सबट्रॅक्शन 8 सिम्प्लिफाय केल्यानंतर विल गेट आन्सर 4. 2 1 is 2 2 4 is 8. करेक्ट. सो नाउ वी कॅन से दैट x nothing but minus 5, x nothing but 4. So you can say that these are the roots of given quadratic equations. Okay, so this was the sub question number first. Now we are going to solve the sub question number next. Let's come on sub question number next. Here is equation x square plus 2x minus 5 is equal to 0. Okay, we have to solve by using completing square method. Everybody knows that how to solve it. We have to add b upon 2 bracket square value, and once again we have to subtract same value. So I can write here add and less what b upon 2 bracket square कशासाठी to get काय भेटण्यासाठी to get perfect square. Okay, what will happen? First of all we have to calculate the value. So I can write here therefore b upon 2 bracket square is equals to b nothing but 2 guys upon 2 as it is bracket square is equals to 2 2 get cancel, there is 1 1 चा स्क्वेअर कोण असणार आहे गाइस? ओनली 1. सो द व्हॅल्यू इज 1. तुम्हाला एक वेळेस ऍड करायचे आहे, एक वेळेस लेस करायचे आहे. कधी लेस करायची? पहिल्या 2 टर्मच्या नंतर. ओके, सो आय कॅन राईट लाईक दिस x स्क्वेअर therefore plus 2x plus 1 minus 1 minus 5 is equal to 0. ओके, सो सगळ्यालाच माहित आहे फर्स्ट 3 टर्म्स वरून काय मिळणार आहे आपल्याला? परफेक्ट स्क्वेअरचे काय ब्रॅकेट. सो x वरून x स्क्वेअर वरून x प्लस थर्ड टर्म 1 वरून 1 चा स्क्वेअर रूट कोण आहे? 1. हाऊ मेनी टाइम्स? 2 टाइम्स वी कॅन टेक दिस ब्रॅकेट x प्लस 1. ओके, minus 1 minus 6 minus 1 minus 5 minus 6 will get is equals to 0. So now we can transfer this 6 to opposite side. What will happen? So therefore I can write here x plus 1 bracket square, because this bracket and this bracket are same, is equals to 6 कसा असणार आहे? पॉझिटिव्ह मध्ये opposite side ला. So now we can take the square root of both side. So I can write here taking square root of both sides. रिझल्ट कसा असणार आहे? x प्लस 1 ब्रॅकेट स्क्वेअर येणार आहे का? नाही, स्क्वेअर रूट घेतलेला आहे. इज इक्वल्स टू सरांनी शिकवले आहे काय आहे? नंबरचं स्क्वेअर रूट हे दोन फॉर्म मध्ये असते, एक निगेटिव्ह आणि एक पॉझिटिव्ह. सो हेअर विल बी प्लस और मायनस अंडर रूट 6. ओके, सगळ्यांना शिकवलेलं आहे. स्क्वेअर रूट घेत असताना प्लस और मायनस जर तुम्ही घेतले नाही तर तुमचे येणारे आन्सर्स पुढे चुकण्याचे चान्सेस जास्त आहेत. सो गाईज देर आर 2 पॉसिबिलिटीज. सो देअरफॉर x प्लस 1 इज इक्वल्स टू मायनस अंडर रूट 6 और x प्लस 1 इज इक्वल्स टू पॉझिटिव्ह अंडर रूट 6. इट इज करेक्ट. हा बिलकुल सर, तुम्ही ह्या स्टेप सॉल्व करू शकताय. विल गेट लाईक दिस आन्सर x इज इक्वल्स टू मायनस अंडर रूट 6, 1 मायनस मध्ये पुढे जाईल, और इथे x इज इक्वल्स टू अंडर रूट 6 प्लस 1. ओके, सो गाईज या ठिकाणी काय होईल? ॲडिशन होईल का दोघांची? बिलकुल नाही. या ठिकाणी होईल का? बिलकुल नाही. मग तुम्ही काय करू शकताय? यालाच तुम्ही रूट कन्सिडर करू शकताय. पहा, अंडर रूट 6 प्लस 1 बोला किंवा 1 plus under root 6 one and the same. So we can say that now these are the roots of quadratic equations. So guys, this was sub question number 2nd. Now we are going to solve the sub question number 3rd. Here is sub question number 3rd. m square minus 5m is equals to minus 3. Standard form मध्ये तुम्ही लिहू शकता first of all. So therefore I can write like this: m square minus 5m minus 3 इकडे शिफ्ट केल्यानंतर plus 3 is equal to 0. काय? We have to add or subtract what b upon 2 square to get what? Perfect square. Okay, what will happen guys?
रिझल्ट कसा असणार आहे, जस्ट फाइंड द व्हॅल्यू ऑफ b अपॉन 2 ब्रॅकेट स्क्वेअर, देअरफॉर b अपॉन 2 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल्स टू b नथिंग बट -5 अपॉन 2 ॲज इट इज ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल्स टू -5चा स्क्वेअर कोण आहे पॉझिटिव्ह 25 अपॉन 2चा स्क्वेअर 4. दिस इज द व्हॅल्यू वी हॅव टू ॲड ऑर सबस्ट्रॅक्ट. रिझल्ट कसा असणार आहे या ठिकाणी लिहित आहे, देअरफॉर m स्क्वेअर -5m सरांनी शिकवलेलं आहे. ही व्हॅल्यू एक वेळेस ॲड आणि लेस थर्ड टर्म सेकंड टर्मच्या नंतर लिहायची आहे, प्लस 25 अपॉन 4 -25 अपॉन 4 रिमेनिंग पार्ट प्लस 3 इज इक्वल टू 0. ओके, पहा ॲज युजल सगळ्यांनाच माहिती आहे फर्स्ट 3 वरून तुम्हाला काय मिळणार आहे, परफेक्ट स्क्वेअरचे ब्रॅकेट्स. सो आय कॅन टेक m स्क्वेअर वरून काय भेटणार आहे आपल्याला m मायनस 25 अपॉन 4, दॅट मीन्स वी हॅव टू टेक द स्क्वेअर रूट. सो 25चा स्क्वेअर रूट 5 अपॉन 4चा स्क्वेअर रूट 2. ओके, सो ब्रॅकेट स्क्वेअर करेक्ट, बिलकुल सर. सो हे कंपॅरिझन कशाबरोबर होईल बरं, कोणती आयडेंटिटी असणार आहे, सो a प्लस a मायनस b स्क्वेअर इज इक्वल टू a स्क्वेअर मायनस 2ab प्लस b स्क्वेअर. करेक्ट, हे 3 टर्म्स म्हणजेच कोण, हे 3 टर्म्स आणि a मायनस b फर्स्ट टर्मचा स्क्वेअर रूट आणि लास्ट टर्मचा स्क्वेअर रूटवरून हे ब्रॅकेट फॉर्म होत आहे. सो आय कॅन राईट लाईक दिस, फर्स्ट 3 टर्म्सवरून हे स्क्वेअर मायनस 25 अपॉन 4 अपॉन 4. पाय दोघांमध्ये डिनोमिनेटर इक्वलाइज करण्यासाठी तुम्हाला याला 4ने मल्टिप्लाय करावं लागणार आहे. 3 × 4 अपॉन 4 इज इक्वल टू 0. ओके, सो देअरफॉर रिझल्ट विल बी लाईक m मायनस 5 अपॉन 2 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल्स टू ब्रॅकेट स्क्वेअर, हे दोघांमध्ये काय आहे डिनोमिनेटर सेम आहे, लेट्स टेक 4 -25 आणि प्लसमध्ये 3 × 4 दॅट इज 12. हे दोघांचे सबस्ट्रॅक्शन केल्यानंतर -13. ओके, हे इथे -13 इथे पण लिहू शकताय इज इक्वल्स टू 0. -13 अपॉन 4 ऑपोजिट साईडला पॉझिटिव्हमध्ये, सो देअरफॉर m -5 अपॉन 2 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल्स टू 13 अपॉन 4. नाव वी कॅन टेक द स्क्वेअर रूट ऑफ बोथ द साइड्स. सो आय कॅन राईट टेकिंग square root of both sides. So result कसा असणार आहे स्क्वेअर रूटचा, सो आय कॅन राईट हिअर m minus 5 upon 2, this is the square root of m minus 5 upon 2 bracket square is equals to 13 चा स्क्वेअर रूट अंडर रूट 13 अपॉन 4 चे स्क्वेअर रूट 2. ओके, सो गाईज सगळ्याला माहीत आहे नंबरचे स्क्वेअर रूट लिहित असताना 2 पॉसिबिलिटीज, एक प्लसमध्ये येऊ शकते एक मायनसमध्ये, हे लिहायला विसरायचं नाही आहे. सो देअरफॉर नेक्स्ट वॉट, देर आर 2 पॉसिबिलिटीज, m मायनस 5 अपॉन 2 इज इक्वल्स टू पॉझिटिव्हमध्ये तरी एक आन्सर येणार आहे अंडर रूट 13 अपॉन 2 और m मायनस 5 अपॉन 2 इज इक्वल्स टू मायनस अंडर रूट 13 अपॉन 2. ओके, so guys what will happen here, so therefore m is equals to -5 upon 2 opposite side ला प्लस मध्ये, हा बिलकुल सर. सो मी पुढे लिहित आहे 5 upon 2, हे पण पॉझिटिव्ह मध्ये आहे अंडर रूट 13 अपॉन 2. देअरफॉर डिनोमिनेटर सेम आहे, m इज इक्वल्स टू 2 डिनोमिनेटरला 5 प्लस अंडर रूट 13. इथे सिम्प्लिफाय होऊ शकते का, नाही. दॅट मीन दिस इज द रूट ऑफ गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन, दिस इज फर्स्ट रूट. नाव सिम्प्लिफाय सेकंड, m इज इक्वल्स टू, हे पॉझिटिव्हमध्ये कशा पद्धतीने येणार आहे 5 अपॉन 2 मायनस अंडर रूट 13 अपॉन 2. सो देअरफॉर m इज इक्वल्स टू, डिनोमिनेटर सेम आहे, लेट्स टेक 2 कॉमन, 5 मायनस अंडर रूट 3. ओके, सो गाइज, so this is the second root of quadratic equations. So this was the next example, 9y square minus 12y plus 2 is equal to 0. So guys, सेम ॲज युजल स्टार्ट करायचं आहे का, ॲड लेस करायची का b अपॉन 2 ब्रॅकेट स्क्वेअरची व्हॅल्यू. ओके, चलायचं का पुढे मग, नाही गाईज. या ठिकाणी काय आहे, कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथड तेव्हाच अप्लाय होते ज्यावेळेस a इज इक्वल्स टू 1 असते. ही कंडिशन तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. सो मग 9 एलिमेंट करण्यासाठी काय करावं लागणार आहे, सो आय कॅन राईट हिअर डिवाइड बोथ साइड्स बाय 9. ओके, देअरफॉर रिझल्ट कसा असणार आहे, 9 divided by 9 that is 1, that means y square as minus 12 upon 9 as it is y
प्लस 2/9 ॲज इट इज इक्वल्स टू 0. ओके, रिझल्ट सिम्प्लिफाय करण्यासाठी काय लिहू शकताय, वाय स्क्वेअर इथे 3 ने डिवाइड केल्यानंतर मायनस 3 3 3 4 दॅट मीन्स 4/3 वाय प्लस 2/9 इज इक्वल टू 0. ओके, नाव तुम्ही या ठिकाणी a इज इक्वल टू 1 आहे, तुम्ही b/2 ब्रॅकेट स्क्वेअरची व्हॅल्यू ॲड आणि लेस करू शकताय. सो आय कॅन राईट हिअर ॲड अँड लेस b/2 ब्रॅकेट स्क्वेअर टू गेट what, to get perfect square. ओके, सो गाइस रिझल्ट कसा असणार आहे मग, एव्हरीबडी इज नोज दॅट पहिल्याच 2 टर्मच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती व्हॅल्यू ॲड करायची आहे. तुम्ही रिझल्ट अगोदर व्हॅल्यूज लिहू शकताय, b/2 ब्रॅकेट स्क्वेअर नथिंग बट वॉट, b नथिंग बट 4/3 मायनसमध्ये मायनस 4/3. ओके, दिस इज द व्हॅल्यू ऑफ minus 4/3, this is the value of b divided by 2. ओके, इज इक्वल्स टू हा जो डिवाइडेड आहे तो रेसिप्रोकल होईल, काय होईल, डिव्हिजन फॉर्मला जाईल. सो आय कॅन राईट लाईक दिस -4/3 इंटू 2 ब्रॅकेट स्क्वेअर इथे पण आहे आणि इथे पण आहे. सो देअरफॉर -4ला डिवाइड कोण करेल, 2 2 1 2 2 2 सो दॅट मीन्स वॉट, -2/3 शिल्लक राहील ब्रॅकेट स्क्वेअर. देअरफॉर याची व्हॅल्यू कोण येणार आहे, याची व्हॅल्यू येणार आहे ती म्हणजे -2चा स्क्वेअर 4/3चा स्क्वेअर 9. ओके, लेट्स ॲड अँड सबस्ट्रॅक्ट, विल गेट लाईक दिस. देअरफॉर वाय स्क्वेअर -4/3 वाय. ओके, 2 टर्म्स नंतर तुम्हाला ही व्हॅल्यू ॲड करायची आहे, प्लस 4/9 मायनस 4/9 रिमेनिंग पार्ट पॉझिटिव्हमध्ये 2/9 इज इक्वल टू 0. ओके गाइज, बिलकुल सर. सो हाऊ टू सॉल्व दिस, फर्स्ट 3 वरून तुम्हाला काय मिळणार आहे, परफेक्ट स्क्वेअरचे फॅक्टर्स. सो कशा पद्धतीने, वाय वरून भेटणार आहे, वाय स्क्वेअरवरून भेटणार आहे वाय, इथे मायनस आहे. सो गाइज इम्पॉर्टंट पार्ट आहे, ब्रॅकेट आहेत मायनसमधले, वाय मायनस रूट अंडररूट कोणाचे, थर्ड टर्मचे, 4चा रूट कोण आहे 2, 9चा 3 दॅट मीन्स 2/3 ब्रॅकेट स्क्वेअर. इट इज करेक्ट. ओके, पहा -4/9 प्लस 2/4 डिनोमिनेटर सेम आहे, या दोघांची काय होईल, सबस्ट्रॅक्शन -2 रिमेनिंग पार्ट राहतील, -2/9 इज इक्वल टू 0. तुम्ही हे साईडला रफ कॅल्क्युलेशन पण करू शकताय. सो देअरफॉर गाइस व्हॉट विल आपण, तुम्ही अपोजिट साईडला -2/9 शिफ्ट करू शकताय. सो y -2/3 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल्स टू 2/9. ओके, नाउ वी कॅन टेक द स्क्वेअर रूट. स्क्वेअर रूट कशा पद्धतीने आहे, सो आय कॅन राईट हिअर टेकिंग स्क्वेअर रूट ऑफ बोथ साइड्स. रिझल्ट काय आहे, या साईडचं स्क्वेअर रूट, स्क्वेअर निघून जाईल, y -2/3 इज इक्वल्स टू अपोजिट साईडला नंबर आहे त्याचा स्क्वेअर रूट घेत असताना एक वेळेस निगेटिव्ह येणार आहे, एक वेळेस पॉझिटिव्हमध्ये. सो प्लस मायनस वॉट, 2चा स्क्वेअर रूट कोण आहे, √2/9चे स्क्वेअर रूट कोण आहे, दॅट इज 3. ओके, सो गाइज देर इज 2 पॉसिबिलिटीज, एक आन्सर आहे पॉझिटिव्हमध्ये, एक आहे निगेटिव्हमध्ये. सो देअरफॉर y -2/3 इज इक्वल टू, लेट्स टेक इन पॉझिटिव्ह, √2/3. ओके, सेकंड काय होणार आहे, और y -2/3 इज इक्वल्स टू निगेटिव्हमध्ये √2/3. दोन्ही साईड सिम्प्लिफाय करू शकता. देअरफॉर y इज इक्वल्स टू निगेटिव्ह अपोजिट साईडला कसं असणार आहे तर पॉझिटिव्हमध्ये √2/3 प्लस 2/3. सो देअरफॉर y इज इक्वल्स टू वॉट गाइज, दोन्ही ठिकाणी कोण आहे, डिनोमिनेटर सेम आहे, हा 2 प्लस √2 अशा पद्धतीने लिहू शकता, 2 प्लस √2 लाईक दिस. बिलकुल. सो दिस इज द फर्स्ट रूट. नाउ वी कॅन सॉल्व दिस. y इज इक्वल्स टू, करेक्ट, पॉझिटिव्ह निगेटिव्ह काय होईल अपोजिट साईडला पॉझिटिव्हमध्ये. सो मी काय लिहू शकतो, 2/3 मायनस √2/3. सो देअरफॉर गाइज y इज इक्वल्स टू, डिनोमिनेटर सेम आहे, लेट्स टेक 3, 2 मायनस √3. Okay, so guys, these are the roots of, this is the first root and this is the second root. These are the root of given quadratic equation. ही line तुम्ही bottom ला लिहू शकताय. So guys, let's come on example number next. So guys, here is next example.
2y² प्लस 9y प्लस 10 इज इक्वल टू 0. ओके, पुन्हा एकदा या ठिकाणी a इज इक्वल्स टू नॉट 1, सो वी हॅव टू डिवाइडेड बाय 2 टू दिस एंटायर इक्वेशन. सो I can write here divide both sides by how much 2. सो देअरफॉर रिझल्ट कसा असणार आहे, 2 ने डिवाइड केल्यानंतर फर्स्ट टर्म फक्त काय राहणार आहे y² प्लस 9/2y प्लस 10ला 2 ने डिवाइड केल्यानंतर काय होणार आहे 5 इज इक्वल टू 0. ऑपोजिट साईडला जरी डिवाइड केले 0ला तर आन्सर काय येणार आहे 0च. सो गाइज व्हॉट विल हॅपन नाव, here is a is equal to 1, that means तुम्ही व्हॅल्यू कोणाची ॲडजस्ट करू शकता b/2 ब्रॅकेट स्क्वेअरची. सो आय कॅन राईट हिअर ॲड and less b/2 ब्रॅकेट स्क्वेअर टू गेट काय भेटण्यासाठी, टू गेट परफेक्ट स्क्वेअर. वी हॅव टू कॅल्क्युलेट द व्हॅल्यू ऑफ दिस b/2 ब्रॅकेट स्क्वेअर. देअरफॉर व्हॉट, b/2 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल्स टू b नथिंग बट 9/2. सो आय कॅन राईट लाईक दिस 9/2 ॲज इट इज ब्रॅकेट स्क्वेअर. सिम्प्लिफाय करू शकता इज इक्वल्स टू, हां सर हा डिनोमिनेटर रेसिप्रोकल होईल 9/2 इंटू 2 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल्स टू 9/4. या ठिकाणी स्क्वेअर कसा असणार आहे, 9चा स्क्वेअर 81/4चा स्क्वेअर 16. वी हॅव टू ॲड ऑर लेस दिस व्हॅल्यू टू गेट द परफेक्ट स्क्वेअर. सो देअरफॉर व्हॉट विल हॅपन, लेट्स ॲड ऑर लेस. So therefore y² plus 9/2y plus 81/16 minus 81/16 plus 5 as it is equal to 0. Okay, so now think about what guys. So या ठिकाणी फर्स्ट 3 वरून तुम्हाला काय मिळणार आहे, परफेक्ट स्क्वेअरचे फॅक्टर्स. ओके, सो फर्स्ट कसं असणार आहे, y² वरून y प्लस आहे प्लस आणि 81 आणि 16 या दोघांचे स्क्वेअर रूट. 81चं स्क्वेअर रूट 9/4चं स्क्वेअर रूट 16चं स्क्वेअर रूट 4 ब्रॅकेट स्क्वेअर. ओके, पहा या ठिकाणी मायनस 81/16 प्लस 5 जो आहे डिनोमिनेटर इक्वलाइज करण्यासाठी तुम्हाला 16ने मल्टिप्लाय करावं लागणार आहे. प्लस 5 इंटू 16/16 इज इक्वल टू 0. ओके, सो देअरफॉर y प्लस 9/4 ब्रॅकेट स्क्वेअर, डिनोमिनेटरमध्ये काय 16 कॉमन, मायनस 81, 16 इंटू 5, 16 इंटू 5 दॅट इज 81, मायनस 81 इथे आहे प्लस 80 इथे आहे, दोघांचे सबस्ट्रॅक्शन -1, याचा अर्थ आन्सर काय आहे -1 लाईक दिस इज इक्वल टू 0. तुम्ही हे रफ कॅल्क्युलेशन साईडला पण करू शकताय. Transfer -1/16 to opposite side, it look like this. Therefore y plus 9/4 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल्स टू प्लस मध्ये 1/16. पहा स्क्वेअर रूट घेतल्यानंतर काय होईल, ब्रॅकेट स्क्वेअरचं स्क्वेअर रूट कोण असणार आहे, फक्त ब्रॅकेट. दॅट मीन्स y प्लस 9/4 इज इक्वल्स टू, नंबरचं स्क्वेअर रूट फाइंड करत असताना तुम्ही प्लस और निगेटिव्हमध्ये घेऊ शकता, प्लस अँड मायनस. 1चं स्क्वेअर रूट 1, 16चं स्क्वेअर रूट 4. रिझन लिहू शकता है बाय टेकिंग स्क्वेअर रूट. ओके, सो गाइज नाउ वी हॅव 2 पॉसिबिलिटीज. एक काय कशी असणार आहे पॉझिटिव्हची, दुसरी कशी असणार आहे निगेटिव्हची. सो आय कॅन राईट लाईक दिस y प्लस 9/4 इज इक्वल्स टू पॉझिटिव्ह 1/4 और y प्लस 9/4 इज इक्वल्स टू निगेटिव्ह 1/4. सिम्प्लिफाय केल्यानंतर आन्सर येऊन जाईल y इज इक्वल्स टू 1/4 मायनस 9/4. देअरफॉर y इज इक्वल्स टू 4 डिनोमिनेटरला कॉमन आहे, दोघांचे सबस्ट्रॅक्शन -8 इज इक्वल्स टू मायनस 4 1 4 4 2 दॅट मीन्स -2. सो देअरफॉर y इज इक्वल्स टू -2. दिस इज द फर्स्ट रूट. नाउ वी हॅव द सेकंड, व्हॉट, y इज इक्वल्स टू मायनस, देअरफॉर y इज इक्वल्स टू -1/4, हे पण मायनसमध्ये 9/4. देअरफॉर y इज इक्वल्स टू -1 -9 -10/4. देअरफॉर y इज इक्वल्स टू, सिम्प्लिफाय करू शकता 2 ने, बिलकुल सर. 2 2 2 5 दॅट मीन्स आन्सर येणार आहे 2 2 2 5 5/2. सो दिस इज द सेकंड रूट ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. सो वी कॅन से दॅट
-2 and -5 upon 2 are the roots of given quadratic equations. So guys, this was example number 5. Now we are going to solve the next and last example. Here is next example. 5x square is equals to 4x plus 7. स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहून घेऊ. स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहा की वेळेस देअरफॉर 5x स्क्वेअर 4x इकडे मायनसमध्ये 4x प्लस 7 इकडे मायनसमध्ये 7 इज इक्वल टू 0. इट इज करेक्ट. हा बिलकुल सर. सो नाव तुम्ही ॲड लेस करू शकता का लगेच? नाही. का बरं? ए ची व्हॅल्यू कोण नाही आहे? 1 नाही आहे. सो आय कॅन राईट लाईक दिस. सो डिवाइड बोथ साइड्स बाय 5. करेक्ट. सो देअरफॉर 5 ने डिवाइड केल्यानंतर इथे शिल्लक राहणार आहे x स्क्वेअर मायनस 4 अपॉन 5x मायनस 7 अपॉन 5 इज इक्वल्स टू 0ला डिवाइड 5 ने केल्यानंतर आन्सर 0 येणार आहे. ओके. सो गाईज नाव तुम्ही काय करू शकता? ॲड अँड लेस करू शकताय. सो देअरफॉर ॲड अँड लेस वॉट बी अपॉन 2 ब्रॅकेट स्क्वेअर. कशासाठी? टू गेट परफेक्ट स्क्वेअर. ओके. रिझल्ट कसा असणार आहे? मग व्हॅल्यू अगोदर फाइंड करा. देअरफॉर बी अपॉन 2 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल्स टू बी नथिंग बट वॉट -4 अपॉन 5 -4 अपॉन 5 डिवाइडेड बाय 2 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल्स टू पहा हा जो 2 आहे रेसिप्रोकल कसा असणार आहे? डिनोमिनेटरला जाईन 5 शेजारी -4 अपॉन 5 इंटू 2 ब्रॅकेट स्क्वेअर ॲज इट इज इक्वल्स टू 2 मल्टिप्लाय डिवाइड कराल 2 1 2 2 2 दॅट मीन्स -2 अपॉन 5 शिल्लक राहील याचा स्क्वेअर इज इक्वल्स टू स्क्वेअर कशा पद्धतीने -2चा स्क्वेअर 4 अपॉन 5चा स्क्वेअर 25. ही व्हॅल्यू ॲड आणि लेस करायचं आहे. सो आय कॅन राईट हिअर देअरफॉर x स्क्वेअर -4 अपॉन 5x 2 टर्मच्या नंतर ॲड करायचे आहे प्लस 4 अपॉन 25 -4 अपॉन 25 ओके -7 अपॉन 5 इज इक्वल टू 0. सगळ्याला माहीत झालेलं आहे. काय माहीत झालेलं आहे? फर्स्ट 3 टर्म्सवरून आपल्याला काय मिळणार आहे? फॅक्टर. कशा पद्धतीने? फर्स्ट टर्मचा स्क्वेअर x स्क्वेअरचा फर्स्ट टर्मचा स्क्वेअर रूट x स्क्वेअरचा स्क्वेअर रूट x इथे मायनस आहे म्हणून मायनस. थर्ड टर्मचे स्क्वेअर रूट काय आहे? 4चे स्क्वेअर रूट 2 5चे 25चे 5. सो आय कॅन राईट लाईक 2 अपॉन 5 ब्रॅकेट स्क्वेअर. लिहायला विसरायचं नाही. ओके. नाव या 2 टर्म्समध्ये डिनोमिनेटर काय इक्वलाइज करण्यासाठी लास्ट टर्मला 5 ने मल्टिप्लाय करावं लागेल. इथे मायनस ॲज इट इज -4 अपॉन 25 -7 इंटू 5 अपॉन खाली पण कोण येणार आहे? 5 इंटू 5 इज इक्वल टू 0. ओके. सिम्प्लिफाय केल्यानंतर काय होईल? हे ब्रॅकेट जसे तसे देअरफॉर x मायनस 2 अपॉन 5 ब्रॅकेट स्क्वेअर डिनोमिनेटर सारखाच होईल 5 इंटू 5. इथे पण 25 इथे पण 25 मायनसमध्ये डिनोमिनेटर 25 ॲज इट इज -4 आणि -7 5 35 4 आणि -35 या दोघांची काय होईल? ॲडिशन किती? 39 मायनसमध्ये. सो -39 इज इक्वल टू 0. हे रफ कॅल्क्युलेशन तुम्ही साईड नोटबुकमध्ये प्रॅक्टिस करू शकताय. सो देअरफॉर x -2 अपॉन 5 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल्स टू हे मायनस अपोजिट साईडला पॉझिटिव्हमध्ये 39 अपॉन 25. तुम्ही दोन्ही साईडचे स्क्वेअर रूट घेऊ शकताय. रिझल्ट काय होणार आहे? या ब्रॅकेटच्या स्क्वेअरचे स्क्वेअर रूट फक्त ब्रॅकेट दॅट मीन्स स्क्वेअर निघून जाईल. x -2 अपॉन 5 इज इक्वल्स टू समोरील नंबर आहे याचे स्क्वेअर रूट घेत असताना एक वेळेस पॉझिटिव्ह एक वेळेस निगेटिव्ह सरांनी शिकवलेलं आहे. 25चे स्क्वेअर रूट 2 आहे तर एक पॉझिटिव्ह 5 एक निगेटिव्ह 5. सो आय कॅन टेक बोथ प्लस ऑर मायनस 39 काइन अंडरूटमध्ये 39 अपॉन 25 स्क्वेअर रूट 5. 2 पॉसिबिलिटीज तुम्ही आता इथून पुढे सॉल्व करू शकताय. काय कशा पद्धतीने लिहिता? x -2 अपॉन 5 इज इक्वल्स टू √39 अपॉन 5 किंवा x -2 अपॉन 5 इज इक्वल्स टू -√39 अपॉन 5. ओके. सिम्प्लिफाय केल्यानंतर काय येणार आहे? देअरफॉर x इज इक्वल्स टू हे मायनसमधून नंबर अपोजिट साईडला पॉझिटिव्हमध्ये 2 अपॉन 5 प्लस √39 अपॉन 5. देअरफॉर x इज इक्वल्स टू डिनोमिनेटर सेम आहे. लेट्स टेक 5. रिझल्ट विल बी लाईक 2 प्लस √39.
अपॉन 5. दिस इज द फर्स्ट रूट ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन्स. पुढे काय होईल, x इज इक्वल्स टू देअरफॉर पॉझिटिव्हमध्ये आहे, हे निगेटिव्हमध्ये आहे, अपोजिट साईडला पॉझिटिव्हमध्ये. सो 2/5 मायनस √39 ॲज इट इज अपॉन 5. देअरफॉर x इज इक्वल्स टू डिनोमिनेटर कॉमन, लेट्स टेक 5, 2 minus √39. So this is the second root of quadratic equations. So guys, this was a practice set 2.3. सो जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, मॅक्झिमम स्टुडंटला शेअर करण्याचा प्रयत्न करा. ओके, सो विल स्टॉप टुडे. थँक्यू व्हेरी